विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। उद्या 20 तारीख आहे, लक्षात घ्या। आणि आपण अगोदर डिक्लेअर केल्याप्रमाणे केमिस्ट्रीची टेस्ट ही होणारच आहे। ओके, एक लक्षात घ्या की हे यूट्यूब चॅनल आहे, हा एक प्लॅटफॉर्म आहे। ओके, याचा मला प्रचंड फायदा होतोय, जास्तीत जास्त मुलांपर्यंत मी पोहोचतोय, त्यामुळे अतिशय कमी फी मध्ये एक बेस्ट कंटेंट मी त्यांना प्रोव्हाइड करू शकतोय। आता ही गोष्ट थोडी समजून घेण्यासारखी आहे की गेले 3 दिवस चॅनलवरती व्हिडिओ नाही आहेत। ओके, नाही आहेत, काही कारणं आहेत त्याच्याला म्हणूया आपण, पण सगळ्यात महत्त्वाचं रिझन तुम्हाला मी सांगतो, लक्षात घ्या। ते एकतर क्रॅश कोर्सच्या ॲडमिशनचा लोड आहे तो वेगळा होता। ओके, माझ्या वैयक्तिक काही प्रॉब्लेम होते, लक्षात घ्या, म्हणूया आपण थोडंसं तणावात होतो मी। ओके, पण एक मी ऑब्झर्व केले की काही कॉमेंट्स अतिशय निगेटिव्ह येत आहेत, अतिशय निगेटिव्ह येत आहेत। बाळांनो, माझा नंबर दिला इथं, मी तुम्हाला काहीही माझ्याशी डिस्कस करायचं ना करू शकताय फोनवर, मी तुम्हाला काय ओरडणार नाही, काय नाही। तुम्हाला जे काही क्वेरीज असतील ना माझ्याकडून क्लिअर करून घ्या। म्हणजे माझ्याविषयी तुमच्या काय राग असेल, काही असेल, काही तुम्हाला वाटत असेल हे मी चुकीचं करतोय, बोला ना, प्लीज बोला, लक्षात घ्या। मला पण माझ्या काही चुका असतील तरी त्याची जाणीव व्हायला पाहिजे, हे माझं मत आहे। नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, लक्षात घ्या। बरं, 20 तारखेला उद्या टेस्ट जी होणार आहे ती दुपारी मी प्रोव्हाइड करणार आहे। ओके, म्हणजे तुम्हाला दिवसभर, आत्तापासून दिवसभर अभ्यासाला वेळ उरणार आहे। होतंय कसं बघा की तुम्ही जर म्हणला ना डेफिनेशन्स, तर एका व्हिडिओमध्ये आपण सगळ्या डेफिनेशन्स दिलेल्या आहेत, लक्षात घ्या, आहेत। ओके, त्याच्यानंतर नेम रिॲक्शन्स, तुम्हाला तो व्हिडिओ आठवतोय का बघा की मुलांनीच एकमेकाला हेल्प केली होती, कॉमेंट्समध्ये सगळ्या नेम रिॲक्शन एका ठिकाणी मुलांनी दिल्या होत्या, पेज नंबर सहित सांगितलेलं। मी तुम्हाला सांगतो, फिनॉल, ग्लुकोज याच्या रिॲक्शन्स मी तुम्हाला प्रोव्हाइड केले। हिस्टोरिफिकेशन असेल, नाहीतर बऱ्याचशा रिॲक्शन्स असतील, वुड्स रिॲक्शन असेल, नाहीतर अल्डोर कंडेन्सेशन असेल, ऑलरेडी व्हिडिओज आहेत। न्यूमेरिकल्स सगळे कंप्लीट आहेत रे बाळांनो, सॉलिड स्टेट पासून केमिकल कायनेटिक्स पर्यंत प्रत्येक टॉपिकचे न्यूमेरिकल्स आहेत, त्याची प्लेलिस्ट सुद्धा आहे। जुन्या व्हिडिओमध्ये मी विथ कॅल्क्युलेशन दिलंय, लॉग टेबल कसं वापरायचं हे पण शिकवलंय, पण ते व्हिडिओ मोठे होतात मग। ओके, पण याचा अर्थ हे सुद्धा कंप्लीट आहे। ओके, मग मला सांगा, डेरिवेशन्स, इंटिग्रेटेड रेट लॉ असू दे, वर्क डन असू दे, डेल्टा एच इक्वल्स टू डेल्टा यू, ते देखील चॅनलवर अवेलेबल आहे। याचा अर्थ मी कंटेंट बाळांनो प्रोव्हाइड केलाय। आता गेले 2 दिवस व्हिडिओ अपलोड नाही आहेत म्हणून मी तुम्हाला वाऱ्यावर सोडले असं प्लीज म्हणू नका, लक्षात घ्या, प्लीज म्हणू नका। पण मी शांतच आहे, मला राग नाही आहे। तरी पण माझं काय म्हणणं आहे, कालचं एक कॉमेंट होतं, अक्षरशः मी तुम्हाला सांगू का, 8-10 पॉईंट होते म्हणूया आपण। ओके, आणि एवढं लिहिलं होतं, माझं काय रिक्वेस्ट आहे तुम्हाला, नका यात वेळ घालू, तुमचा फोकस हा स्टडीवर ठेवा। ओके, कॉमेंट करून, ह्या गोष्टी करून, लक्षात घ्या काय होतं की डिस्ट्रॅक्ट होतात बाकीची पण मुलं, गरज नाही आहे, अभ्यासावर फोकस पाहिजे। आणि झालंय मेन रिझन तुम्हाला सांगतो, एक 12 तारखेला, एक 15 तारखेला, एक 18 तारखेला, 12 तारखेला मॅथ्स, 15 तारखेला केमिस्ट्री, 18 तारखेला फिजिक्स, हे शेड्यूल होतं आपलं। एक स्विंग मिळालं होतं, मोमेंटम होतं, लक्षात घ्या। का, बोर्डची एक्झाम 23 तारखेला होती। 18 नंतर आपलं इंग्लिशचं पण प्लॅनिंग आपण करून ठेवलं होतं। सह्याद्री इंग्लिश ट्युटर चॅनल आहेच, रेग्युलरली व्हिडिओ आम्ही अपलोड करतोय त्याच्यावरती। सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस पण आहे, सह्याद्री बायोलॉजी प्लस पण आहे, आणि मी सुद्धा आहे। जरी माझे व्हिडिओ नसले तरी बाकीचे व्हिडिओ रोज 2-2, 3-3 तुम्हाला मिळतच होते, लक्षात घ्या। पण हे सगळं चेंज झालं ना। आता मला सांगा, हे जर चेंज झालं, आता मी 20 तारखेला जर केमिस्ट्रीचा पेपर ठेवला तर मला फिजिक्सची न्यूमेरिकल सिरीज केमिस्ट्रीच्या अगोदर घेण्यात काय अर्थ वाटत नव्हता, म्हणून थांबवलंय। हा पेपर होऊ दे ना उद्या, 21 तारखेपासून तुम्हाला फॉर्म्युला सिरीज आणि न्यूमेरिकल सिरीज देणारच मी ना, देणारच। आणि आपण प्लॅनिंग करूया ना, आता लास्ट 20 तारखेला केमिस्ट्रीचा, अगोदर काय ठरवलं तर मला माहित नाही आहे, फिजिक्सचा कधी घ्यायचा तुम्ही सजेस्ट करा, 25 तारखेला घेऊ, नाही तर 26ला घेऊ, मी तर म्हणतो 27ला घेऊया, कंप्लीट करूया। त्या आठवड्यात तुम्हाला सगळं फिजिक्स मी देईन। ओके, बोर्डसाठी मी चांगली प्रिपरेशन करून घेतोय। आता क्रॅश कोर्सचं बोलाल ना, तर मला एक म्हणायचं आहे मुलांना, बरं का, एका मुलाचं कॉमेंट कसं होतं की तुम्ही निंजा टेक्निक वापरताय असं त्याचं म्हणणं होतं, म्हणजे एक्झाम पुरतं उगवायचं त्याचं म्हणणं होतं, एक्झाम पुरतं यायचं, व्हिडिओ तयार करायचे, मुलं अंधभक्त निर्माण करायचे त्याचं म्हणणं होतं। अंधभक्त म्हणजे काय मला काय कळालं नाही, अंधभक्त निर्माण करायचे, क्रॅश कोर्स लॉन्च करायचा, पैसे गोळा करायचे आणि पळून जायचं। अरे असं मी कधी केलंच नाही आहे, गेल्या वर्षीचा क्रॅश कोर्स सक्सेसफुल होता। ओके, आनंद एवढ्या गोष्टीचा आहे की त्यातले काही मुलं, थोडक्यात योशित तापर, आज देखील व्हिडिओ बघतायत, आणि सगळ्यात महत्त्वाचं मुलांचे काय क्युरीज असतील ना त्याला ते रिप्लाय देत आहेत।
काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. मी त्यांचे पुन्हा एकदा आभार पण मानतो या मुलांच्या, लक्षात घ्या. त्याच्यामुळं पळून जाणे हा प्रश्नच नाही आहे. मी काय बोललो तुम्हाला, यूट्यूबचा फायदा होतोयच. मला सांगा, माझा एक अतिशय चांगला स्टुडंट जो 10th स्टँडर्डपर्यंत माझ्याकडे होता, त्यानं काल क्रॅश कोर्स जॉईन केलाय. मग 2 वर्ष कुठं होता एका अकॅडमीत. त्याच्या आईनं स्पष्टपणे मान्य केलं की 2 लाख रुपये पाण्यात गेले. अरे साधे क्वेश्चनचे आन्सर येत नव्हते बाळांनो. ब्रिलियंट स्टुडंट. मग असा एक नाहीये बाळांनो, तुम्ही नीट बघा, अकॅडमीज मधल्या मॅक्सिमम मुलांची अशीच अवस्था आहे. मग अशा वेळेस मी जर कमी फी मध्ये एखादा क्रॅश कोर्स प्रोव्हाइड करत असेल ना, तर मला वाटतं मी चांगलं काम करतोय. आता काय होतं माहितीये का, सगळेच माझ्याशी सहमत होतील असं नाहीये, पण 99.9% मुलं आहेत सहमत. 1000 व्ह्यू मागं 3 डिसलाईक येतात, काही काही वेळेस जास्त येतात जर त्यांच्या मताच्या विरोधात मी गेलो तर म्हणूया आपण. म्हणजे माझं स्पष्ट मत काय असतं, एक्झाम व्हायलाच पाहिजे, पोस्टपोन नको असं वाटत होतं बरं का बाळांनो. पण असू दे, आता तुमच्या मनासारखं झालेलं आहे, अभ्यासावर फोकस ठेवूया आपण. मग तुमच्या लक्षात आलं का, काहीही मनात असू दे, नंबर आहे. आता मेन तुम्हाला सांगतो, एक मोठी अडचण एक काय तुम्हाला मी सांगतो की क्रॅश कोर्सचे ऍडमिशन्स अजून थांबत नाही आहेत. प्रत्येक कॉलला रिप्लाय देणं फार कठीण जायला लागलंय, लक्षात घ्या. मग आता अशा वेळेस काय होतं, रात्रंदिवस जागून दिवसभरातल्या ऍडमिशन जे आहेत त्याचं ग्रुपमध्ये आम्हाला जे एनरोलमेंट करायचे त्यासाठी रात्री 2-2, 3-3 वाजतायत. मेन मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय बघा, की जर तुम्हाला खरोखर क्रॅश कोर्समध्ये ऍडमिशन घ्यायचंच असेल ना, याच्यावर नुसतं मेसेज करा, आम्ही तुम्हाला डिटेल्स पाठवून देऊ. ओके, विश्वास ठेवा, बेस्ट क्रॅश कोर्स असणार आहे. आणि या वर्षीचा क्रॅश कोर्स खूपच बेस्ट का असणार आहे, PYQs अवेलेबल आहेत. आता मी तुम्हाला सांगू का, एक ॲप आहे, त्याची लिंक मी देतोय. भावेश नावाचा एक स्टुडंट आहे, PICT मध्ये आहे, त्याचा इंटरव्ह्यू यशनं पण घेतला होता, भावेश ओसवाल. त्याने एक ॲप तयार केले बाळांनो, बेस्ट मी तुम्हाला सांगतो. 2020चे पेपर आहेत त्याच्यात. ओके, त्याच्यानंतर 2019 पर्यंतचे पेपर आहेत, टॉपिक वाईज क्वेश्चन आहेत, काय पाहिजे, मॉक टेस्ट आहेत, सगळं फ्री कंटेंट आहे. मग त्याची लिंक मी देतोय. उद्याच्या स्ट्रॅटेजीमध्ये मी बोलणार आहे त्याच्याविषयी, लक्षात घ्या. मी प्रमोट करणार आहे, आणि जी चांगली गोष्ट आहे ती मी प्रमोट करणारच. ओके, मग एक लक्षात घ्या, जे चांगलं आहे ते मुलांना दिलंच पाहिजे या मताचं मी आहे. ओके, आणि काही वेळेस सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही आहेत बरं का, बऱ्याच गोष्टींवर मला आता बोलायचं नाही आहे. पण मला एक आनंद आहे की सगळं मुलांना चांगलं मिळतंय ह्या वर्षी. ओके, भलेही आपण दुर्दैवी बॅच असं म्हणतोय आपण, पण मी एक शिकलोय, निगेटिव्ह काय बोलायचंच नाहीये, कायम चांगलाच विचार करायचा आहे. ओके, मग टेस्टची चांगली तयारी करा. डिस्क्रिप्शनमध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ मी देतोय, मन लावून तयारी करा, चांगला अभ्यास करा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.